तुझ्या
शालिनी पांढरे यांकडून 200 रुपयाचं पारितोषिक झाले. धन्यवाद.
गाणे जाणवले आजकडून 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. कुणाल सुकुल यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. रुद्र जाधव कराड यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आले. अरे यशोदेच्या कृष्णा अरे यशोदेच्या कृष्णा तू माझी सोडना अरे यशोदेच्या कृष्णा तू माझी सोडना
थोड़ी लेवल पर हर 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 बेस जरा करेगा
हर नमस्कार सुस्वागत धन्यवाद
शंभो शिव
सुंदर ते ध्यान उभे विठेवारी सुंदर ते ध्यान उभे
वेदांत वेगुर्लेकर बडबड यांच्याकडून बहुमत पारितोषिक आलंय. मंडळाचे स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गुरुबरोबर संदेशी याच्याकडे बहुमत पारितोषिक आलंय. मंडळाचे स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्या नामाने तारी भवसागरी वाल्मिकी
रामेश्वर मूर्ती उभी साई गोरी मालिने गयोत आज या भुवरी रामेश्वर मूर्ती उभी साई गोरी मालिने गयोत आज या भुवरी
Thank you.
Thank you.
समस्त नाटकवासी आणि भक्तभावी आणि जमलेल्या भजन रसिकांच्या सगळ्यांना नमस्ते बोलतोय. रामेश्वराचरणी एकच प्रार्थना करतो की तुम्हाला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो याच्यासाठी प्रार्थना करतो. आणि या माझ्या गुरुबंधूंनी दिलेल्या या आपल्या सेवेला आज 6 वर्षानंतर मी इथे पेटीर बसतोय. कारण 6 वर्षापूर्वी मी इथे भजन करून गेलो. त्यामुळे सर्वांचे आशीर्वाद इथे कोकण लाईव्ह युट्यूब चॅनल आहे त्यांचेही आभार मानतो. कारण काल त्यातले व्ह्यूज 2000 होते, आज 6000 होणार. पूर्ण भजन रसिक त्यांचे युट्यूब चॅनल पाहत आहे. एकदा जोरदार टाइम स्वागत करा. माझे गुरुमावली यांनी स्वरबद्ध केलेला असा अभिषेक शेरदार मावली यांच्या कीर्तनाला नमस्कार बोलतोय.
वृंदावना
माझे सासरे बुवा आणि माझे सरपंच या नाटकगावचे रवींद्रजी सुद्धा माझे वडील त्यांच्याकडून मी आशीर्वाद रूपी 101 रुपये पारितोषिक मंडळासाठी स्वीकारतो. लाख लाख धन्यवाद देतो. सन्माननीय आमचे मित्र प्रकाश नारकर यांच्याकडून बहुमूल्य 101 रुपयाचे पारितोषिक मंडळाच्या मित्रांना लाख लाख धन्यवाद देतो आणि इथे बदलाने सांगत जातो. मंडळी
रामेश्वर मंदिराच्या रस्ता गाडीच्या गाड्या आहेत, नदीकडनं ज्या गाड्या येत आहेत त्यांना वरती जागा नाहीये, तरी प्रत्येक भाविकांनी आपापली गाडी व्यवस्थित पार्किंग करायची. दोन्ही बाजूला मैदान आहे, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पण पुढे पण मैदान आहे, तरी आपण आपल्या गाड्या टू व्हीलर, रिक्षा, फोर व्हीलर गाड्या व्यवस्थित पार्किंग करावी अशी आपणास नम्र विनंती करत आहोत. कारण भाविकांची गर्दी असल्यामुळे प्रत्येक जण आपली गाडी व्यवस्थित पार्किंग करून दर्शनासाठी येईल. प्रत्येक भाविकांनी आपापली गाडीची काळजी घ्यावी अशी देवस्थानच्या वतीनं आपणास नम्र विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
सामान खाली ठेवा ना साधा कळत नाहीये लोकांना सांगून हॅलो नमस्कार. आज या ठिकाणी नाटक येथे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आम्हाला भजन करण्याची जी सुसरावी संधी दिली त्याबद्दल येथील आयोजक मित्रमंडळींचे आभार मानतो आणि भजनाला सुरुवात करतो. हॅलो
नि मा पा गा मा ग सा ग सा वैराग्य योगी शिव सदा समाधि निज उमानिवासा त्रिपुरान्तकारी तुझवीर शंभो मज कोण तारी जटा विभूति चंदनाची कपाट गौतमी पंचाननामेश्वरी वासकाली नवीन शंभो मद कोणतारी नवीन शंभो मद कोणतारी नवीन शंभो मद कोणतारी कुंडली गवरदा
जय राम जय
हरिनामाची पहाट झाली चंद्रभागेच्या तीरावर हरिनामाची पहाट झाली चंद्रभागेच्या तीरावर आज त्यांच्या म्हणजे कामाकाचा आपला परिपूर्ण आपला तुझा आपला यश तुझा काय मिळाला आतापर्यंत त्याचा यश आपला त्यांना घडून दी ही आपली तुझी सेवा ती मानून घेऊन पुढच्या दिवशी आपली काय काम करा असेल ते आपल्या चांगल्या तऱ्हेने आपले पार पाडून देऊन पुढे आपलं जो कामाकाचा सिंगल त्यांची आपला परिपूर्ण आपला यश देऊ त्या काळात रखवाली करून बराबर
आतापर्यंत जो काय झेंडू लावलो तसे आपण एकत्र आपण झेंडू लावतो. पुढची जी काय कामं करतात आपण ते करून घेऊ. या प्रमुखाने परंपरा जरा बहुत साहित्य रे
Thank you.
सन्मान्य पांडुरंग सुतार कणकवली रोज 100 रुपये धन्यवाद. सन्मान्य रमेश सावंत यांच्याकडून माझ्याकडे 100 रुपये पाठवले माझे पक्वान ते काय धन्यवाद.
संघाने भाग्यश्री सुतार यांच्याकडून 100 रुपयाचे बहुमान प्राप्त झाले. स्वीकारतो. धन्यवाद.
काका ओरडला. ते दिंडीचे काढलं घरी आलेले
हॅलो.
सुस्वागतम. आज या ठिकाणी निसर्गरम्याच्या नाटय गावामध्ये तिकडे रामेश्वर मंदिरामध्ये वार्षिक हरिनाम सप्ताहानिमित्त मला भजन करण्याची सुसंधी दिली आहे. त्याबद्दल संपूर्ण भजन रसिकांचे राखण्यात आभार मानतो. मला पकवान करण्यासाठी आमच्या गावचे रत्न श्याम तांबे आणि मला ढगाचा विशेष केळकर पुन्हा एकदा भारतीय राजाच्या भजन मंडळाचे तुमचे आभार मानतो आणि माझ्या भजनाला सुरुवात करतो. धन्यवाद जय महाराष्ट्र, धन्यवाद जय महाराष्ट्र, धन्यवाद जय महाराष्ट्र.
कैलासरा शिवचंद्रमा जरा थोडं वाढवा दादा कैलासरा शिवचंद्रमा
चाटीचा आवाज जरा माहीत या गावचं नामदैवत रामेश्वराच्या करणी प्रथमता लिहिलं होतं आणि काल बघा 1 फेब्रुवारी कालचा दिवस म्हणजे आपल्या मराठी माणसासाठी काळा दिवस. कारण याच दिवशी आपल्या या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोटी जन्माला आलेला स्नेहाचा छावा ज्याला म्हटलं जातं, छत्रपती संभाजी महाराज यांना कैद केलं गेलं. आपण हे भजन नामस्मरण कीर्तन करतो आहोत ही सारी कृपा त्या माझ्या राजांची आहे. म्हणूनच या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना त्यांची आठवण म्हणून एक मानाचा मुद्रा म्हणून छत्रपती संभाजी परत तुमच्यासमोर सादर करतोय. आवडला तर नक्कीच टाळ्यांचा आशीर्वाद या छोट्याशा कलाकाराच्या पाठींचा. ऐका छत्रपती संभाजी महाराज परत. शूरवंत कीर्तिवंत शिवबांध भावा शूरवीर छत्रपती संभाजी राजा तगन साध होऊन हे भवानी आईचा पुरंदर जणू प्रसन्न दुर्ग जन्मला दयान बाल धून सप्त सागराद धून शंभू शंभू देव लागला धर्मशील शौर्यवती आसनाद छत्रपती सुमकित कनकदिता कर्म रक्षणाद रंगपती भामनी शौर्यवती छत्रपती मन महांतरुण शस्त्रविधी कीर्तिमंत शौर्यवंत राजश्री कुशाग्र बुद्धिवंत शोभला रजनाथ रक्षणाथ राज सिंधुराकला राजा संभाजी गंडला जय भवानी जय जगदंब हर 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 महादेव दत्त तिग्र तिरुदत्ता जगत धाम जय भवानी जय जगदंब हर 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 महादेव दत्त तिग्र तिरुदत्ता जगत धाम जय भवानी जय जगदंब हर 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 महादेव दत्त तिग्र तिरुदत्ता जगत धाम शूरवंत कीर्तिवंत शिवबांधाचा शूरवीर छत्रपती संभाजी राज तगन भवानी आईचा पुरंदर दयान बाब धून सप्त सागराम धून शंभू शंभू देव लागला धर्मशील शौर्यवती आसनाद छत्रपती सुमकित कर्म रक्षणाद रंगपती भामनी शौर्यवती छत्रपती मन महांतरुण शास्त्रविधी कीर्तिमंत शौर्यवंत राजश्री कुशाग्र बुद्धिवंत शोभला जगन्नाथ रक्षणाथ सिंधुराकला राजा संभाजी
या ठिकाणी आमचे मित्र ओंकार सावंत यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपये आणि आमचे पप्पा दादा श्याम तांबे यांच्यासाठी 100 रुपयाचा बहुमत पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे प्रशांत चव्हाण यांच्याकडून देखील 100 रुपयाचं पारितोषिक आहे. मंडळाच्या वतीने लाख लाख आभार म्हणतोय. धन्यवाद.
माझं वादन आवाज कमी करण्यात आला. हॅलो, नाटक गोरेवाडीचे पक्वाद वादक शिवराम सावंत उर्फ ओंकार यांच्याकडून शांतता यांच्या बहुमूल्य पात्रची गाड्या स्वीकार करतो. त्याचप्रमाणे निखिल परब यांच्याकडून देखील 100 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक गाड्या मंडळाचा त्यांनी स्वीकार करतोय. एक भजन रसिक त्यांनी नाव आपलं सांगितलं नाही, नाव सांगा. त्यांच्याकडून 500 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक गाड्या मंडळाचा त्यांनी स्वीकार करतोय. धन्यवाद.
ते जाना सुंदर ते जाना सुंदर ते जाना सुंदर ते जाना उभे ठेवाई. सुंदर ते जाना उभे ठेवाई.
Hare
धन्यवाद. धन्यवाद. मंडलिक परब त्यांच्या स्मरणार्थ हेमंत परब यांकडून 100 रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक आलंय. मंडळाचा त्यांनी स्वीकार करतोय. धन्यवाद. त्याचप्रमाणे संतोष शिरसाट यांकडून देखील शामतांबे यांच्यासाठी 200 धन्यवाद. स्वामी Oh,
परिवार यांच्याकडून बहुमत 500 रुपये कोणती झाले मंडळाच्या तुम्ही स्वीकार करतो धन्यवाद. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ पकवान खास गणेश संचालक संदेश कृपाल यांच्याकडून देखील माझ्या 100 रुपयाचा बहुमत पार्टी करायला स्वीकार करतोय धन्यवाद. त्याचप्रमाणे नारायण आप्पा पवार यांच्याकडून देखील माझ्यासाठी 200 रुपये आमचे पप्पा दादा यांच्यासाठी 200 रुपये आणि नितीश पेहरकर तबलावादक यांच्यासाठी देखील 100 रुपयाचा महत्व पार्टी करायला स्वीकार करतो धन्यवाद. अर्चना गरकर यांच्या स्मरणार्थ 100 रुपयाचा बहुमत पार्टी करायला स्वीकार करतो धन्यवाद. त्याचप्रमाणे संतोष कांतार आजीवर यांच्याकडून देखील 100 रुपयाचा बहुमत पार्टी करायला स्वीकार करतो धन्यवाद. दारिस्ते गावचे उत्कृष्ट भजनी बुवा संकेत सुद्धा यांच्याकडून 101 रुपयाचा बहुमत पार्टी करायला स्वीकार करतो धन्यवाद.
पतवीरे ब्रह्मादिका पतवीरे ब्रह्मादिका पतवीरे ब्रह्मादिका रे कान्हा पतवीरे ब्रह्मादिका
सन्माननीय प्रभाकर देसाई कैलासवासी प्रभाकर देसाई यांच्या स्मरणार्थ नितीन देसाई यांच्याकडून 500 रुपयाचं बहुमत पारितोषिक आले मंडळाचे धन्यवाद. त्याचबरोबर पार्थ सावरे यांच्याकडून आमचे पप्पा यांच्यासाठी 200 रुपयाचं बहुमत पारितोषिक आले स्वीकार करतो. धन्यवाद. पप्पा यांच्यासाठी अथर्व यांच्याकडून देखील 100 रुपयाचं पारितोषिक आले स्वीकार करतो. कैवल्याचा पुतळा प्रगटाला उन्हाळा कैवल्याचा पुतळा प्रगटाला उन्हाळा कैवल्याचा जिव्हाळा धन्यवाद. हॅलो, या ठिकाणी कैलासवासी राजू पाणी यांच्या स्मरणार्थ माझ्या हाती 200 रुपयाचं बहुमत पारितोषिक स्वीकार करतोय. धन्यवाद.
हॅलो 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 घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला उठलवतरी वनमाळी वनमाळी उठलवतरी वनमाळी उदयांगणी मित्राला घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या पंढरपुरातून श्रीगळाला जाणारी या माऊर गडावरून पिंगळाला तुमदारी पिंगळा माद्वारी बोली बोलत एका पिंगळा माद्वारी बोली बोलत एका पिंगळा माद्वारी बोली बोलत एका पिंगळा माद्वारी
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या घुमे गजर हरिनामाचा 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 घुमे गजर हरिनामाचा
गणाधीश जो ईश सर्व गुणांचा गुणारंभ आरंभ तो निर्गुणाचा नमो शारदा मूल चत्वार वाचा नमो पंतानंत या राघवाचा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र नाथ तो ज्ञान राजा सुभाष दया कविता पुण्य राशी नमस्कार माझा ज्ञानेश्वराची नमस्कार माझा ज्ञानेश्वराची नमस्कार माझा ज्ञानेश्वराची कुंडली कवळे पंढरीनाथ श्री सानेश्वर वक्रतुंड गणपती गजानन श्री रामेश्वर बजरंग जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई श्री गणराया विघ्ने हराया
रंगणी मोरया आलवितो भजनी मोरया आलवितो भजनी मोरया आलवितो भजनी नमो नमो गणराया तू चौदा विद्येचा पाया नमो नमो गणराया तू चौदा विद्येचा पाया नमो नमो गणराया
मंगलमूर्ती अथाच कीर्ती बाप्पा मोरया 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 हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम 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 कृष्ण हरि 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 हरि जय जय राम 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 तुझ्या नामाचा लागो छंद राम कृष्ण हरि गोविंद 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 हरि जय जय राम हरि जय जय राम
विठ्ठले रखुमाई सावरे विठ्ठले रखुमाई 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 उभा फिरवले जातकी उभा फिरवले जातकी उभा फिरवले जातकी उभा फिरवले दोन्ही हात देऊनी
नित्यमुखी हरिनाम वेळ्यात हरी राम नाम हे नित्यमुखी हरिनाम वेळ्यात हरी राम नाम रणभंगुर हे जीवनापले देवत कामुका रणभंगुर हे जीवनापले देवत कामुका पांडुरंगा विठ्ठल होय बाबा विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल होय बाबा विठ्ठल रामेश्वर नाट्य मंडळ राजावाडी मुंबई यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 200 रुपयाचा पारितोषिक आलंय. राजवाडी यांच्याकडून 200 रुपयाचा पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. संतोष महादेव सावंत यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 500 रुपयाचा पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. आई बापाच्या गळ्यात दोरी आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी बाबाच्या गळ्यात दोरी बायको पंडिने भेटत केला पाहून येऊ पंढरी मेळा पिता तो जल जल दोघे पुंडलिक गंगे पत्नी गंगे पाहिलं वेळा होऊन गेला पाहिलं वेळा होऊन गेला त्याची उपेक्षा करी पंडिने भेटत केला पाहून येऊ पंढरी
मध्ये भेटले कुकुर स्वामी आई बापाच्या सेवे धामी पाऊल सेवा त्यांची नावे पाऊल सेवा त्यांची नावे आला भानावरी पाऊनी ममता स्वामीजींची आणि वधाली कर्तव्याची पाऊनी ममता स्वामीजींची आणि वधाली कर्तव्याची देऊन भाल्या आई बापाची देऊन भाल्या आई बापाची पडला चरणावरी सेवेत त्यांच्या मग्न तो झाला हात पाय हिचे पित बसला सेवेत त्यांच्या मग्न तो झाला हात पाय हिचे पित बसला पाऊल सेवा प्रसन्न झाले पाऊल सेवा प्रसन्न झाले भेटीत येता हरी मने पुंडलिक थांबा देवा माय पित्याची करीतो सेवा मने पुंडलिक थांबा देवा माय पित्याची करीतो सेवा उभे विठेवरी आजवरी ते उभे विठेवरी आजवरी ते उमापती श्री हरी गोखाद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी गोखाद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी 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 धनी मलाही दाखवाया विठुरायाची पंढरी धनी मलाही दाखवाया विठुरायाची पांडुरंगा विठ्ठल मोय बाबा विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल मोय बाबा
श्रद्धा रमेश सावंत यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. धन्य आम्ही जन्मा आलो, शास्त्र विठोबाचे झालो. पहिल्याच वर्षी रुक्मिणी बाळकृष्ण साईल यांच्या स्मरणार्थ वसंत साईल यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आले आहे. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. होई समाधान माझे, होई समाधान माझे, जाता पंढरीला उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. Thank you.
पांडुरंग राहिला जनाईच्या जात्यावरी विठ्ठल जरी तो ज्वारी बाजरी जनाईच्या जात्यावरी विठ्ठल जरी तो ज्वारी बाजरी हरी रामकृष्ण हरी विठोबा विठेवरी गिरिधारी रामकृष्ण हरी विठोबा विठेवरी गिरिधारी रामकृष्ण हरी विठोबा विठेवरी गिरिधारी रामकृष्ण हरी विठोबा योगिता राणे याच करून आमच्या या मंडळासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. मंगल ढवळकर नागवे यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो कैलासवासी उर्मिला वसंत साई यांच्या स्मरणार्थ वसंत साई यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. अंतरंगी रंगलेले अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहतो. अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहतो. स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो. स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो. स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो.
अंतरंगी रंगले अंतरंगी रंगले अंतरंगी रंगले स्वरूपा विपाहतो अंतरंगी रंगले स्वरूपा विपाहतो स्वरूपा पाहतो स्वामी मठामध्ये नाचतो स्वरूपा पाहतो स्वामी मठामध्ये नाचतो स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नाचतो अंतरंगी रंगले स्वरूपा विपाहतो अंतरंगी रंगले स्वरूपा विपाहतो स्वरूपा पाहतो स्वामी मठामध्ये नाचतो स्वरूपा पाहतो स्वामी मठामध्ये भजन गातो कीर्तन करो गातो तुझी गाता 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 पद कमले स्वामी देवी गोमाता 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 स्वामींच्या नामे सारा ब्रह्मांड डोलतो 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 स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नाचतो स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नाचतो स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नाचतो अंतरंगी रंगले स्वरूपा विपाहतो अंतरंगी रंगले स्वरूपा विपाहतो स्वरूपा पाहतो स्वामी स्वामी तुझ्या नावानं फुलातून परिमळ वळवळतो स्वामी तुझ्या नावानं फुलातून परिमळ वळवळतो तुझ्या नावानं फुलातून परिमळ वळवळतो स्वामी तुझ्या नावानं लाग पाखरांचा थवा पहाटेच झाडावर निलबिलतो लाग पाखरांचा थवा पहाटेच झाडावर निलबिलतो लाग पाखरांचा थवा पहाटेच झाडावर निलबिलतो तुझ्या नावानं फुलातून परिमळ वळवळतो स्वामी तुझ्या नावानं फुलातून परिमळ वळवळतो
हरी करे मला बसरे पांडुरंगा रवी हरवी चंद्रभागा देवा हरी करे मला बसरे पांडुरंगा रवी हरवी चंद्रभागा नदी भरली चंद्रभागा नदी भरली चंद्रभागा नदी भरली चंद्रभागा नदी भरली चंद्रभागा देवा करे मला नदी भरली शरद भोगळे यांच्या स्मरणार्थ उज्ज्वला भोगळे नाटक यांकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच दुर्वेश शिरसाट यांकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. शुभांगी मुरस्कर नागवे यांकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. आमच्या स्वामी समर्थांसाठी लक्ष्मीकांत डोंगरे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. स्वामी भक्त शशिकांत कुडतरकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. शुभांगी कुरपाड नाटक यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. विजरंगी लखलखे ज्याच्या तो मर्ध मराठा त्याच्या माती चमकते ज्याच्या तो मर्ध मराठा भीमरूपी महाकाय जणू तो शोभे मर्ध मराठा काय भूतुला पुत्र मनोनी लाभे मर्ध मराठा मर्ध मराठा मराठा धगधगत्या भूमी तरुजला माती वाढला धगधगत्या भूमी तरुजला माती वाढला स्वराज्याचे स्वप्न रंगवणी वाघावानी लढला स्वराज्याचे स्वप्न रंगवणी वाघावानी लढला रक्षण करती आई भवानी भक्ताला पावली रक्षण करती आई भवानी भक्ताला पावली तोरणा घरी धन संपत्ती गावली
दया भोवती तटबंद शूरविना रणगणी प्राणाची आहुती दिली मराठा वाघाच्या तोंडी हात घालून मोठील त्याचे दात जन्मी गावा मोहरा करी करती यांचा खात ज्ञानातून उधळे त्यांच्या तलवारीची बात देहात मावळे मराठे वीर दौडले का मराठा संसाराचा वारसा संतांनी तो पाचिला देवाच्या देवाऱ्याला सोन्याचा कळस पडविला किरस्तवडकरचा पेटला आणि आदर्श ठेविला अन्यायाला वाचा फोडून वाके ठरविला मराठा ताराने हरदीन गगनाला तो भिडला रागेशाही जुलूमशाही विरोधात पेटला हर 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 महादेव दाई तिचा गर्जना करियातीचा पुत्र वरोनी इतिहासी गाजला मराठा मराठी माणसाचा गोपेन धागा हो मराठी माणसाचा गोपेन रागा हो वीर रांगड्या सैनिकांचा विसर पडला का हो शौर्याचा इतिहास आपला धामी मनी जाता हो एकजुटीने म्हणा आता महाराष्ट्र माझा महाराष्ट्र माझा महाराष्ट्र माझा मराठा भरला मराठा मराठा भरला मराठा मराठा भरला मराठा हे मराठा भरला मराठा मराठा भरला मराठा मराठा भरला मराठा मराठा भरला मराठा हे मराठा भरला मराठा मराठा भरला मराठा लक्ष्मी सोमा सरगले यांच्या स्मरणार्थ सुरेखा सरगले यांच्याकडून 200 रुपयाच्या पारितोषिक आल्या मंडळाच्या वतीने मी याचा स्वीकार करतो. धन्यवाद. सुरेश अनाजी कदम यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाच्या पारितोषिक आल्या मंडळाच्या वतीने मी याचा स्वीकार करतो. धन्यवाद. सुनीता सुहास पवार यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 101 रुपयाच्या पारितोषिक आल्या मंडळाच्या वतीने मी याचा स्वीकार करतो. धन्यवाद. सचित मराठे यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आलाय मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. ऋतिक दत्ताराम शिंदे यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आलाय मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतो. धन्यवाद. विजयश्री गावराणे उमरेवाडी यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आले आहे. तसेच पांडुरंग सावंत उमरेवाडी यांच्याकडून 100 रुपयाचा
पाऊले टाकती पंढरीची वाट, पाऊले टाकती पंढरीची वाट, पाऊले टाकती पंढरीची वाट, पंढरीची वाट, पाऊले टाकती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. पांडुरंगा विठ्ठल होय बाबा विठ्ठल, पांडुरंगा विठ्ठल होय बाबा विठ्ठल. आमच्या मंडळासाठी 100 रुपये पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने मंदा मेश्री ओझरम यांच्याकडून आमच्या मंडळाने 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. कैलासवासी राजू शिवराम बाणे यांच्या स्मरणार्थ दर्शिका राजू घाडी यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. दुर्गा माते दया तुझी रे, भवभय चिंता वारी, भवभय चिंता वारी, भवभय चिंता वारी, भवभय चिंता वारी. अंबे आज तुझ्या दरबारी, अंबे आज तुझ्या दरबारी, दुर्गा माते दया तुझी रे, भवभय चिंता वारी, भवभय चिंता वारी, भवभय चिंता वारी, भवभय चिंता वारी. अंबे आज तुझ्या दरबारी, अंबे आज तुझ्या दरबारी, अंबे आज तुझ्या दरबारी, अंबे आज तुझ्या दरबारी. कोल्हापुरी बोल तुम्ही माझा माऊलवाडी अंबा, दुर्गा भवानी तुळजापूरची तुळजावे जगदंबा, तुळजावे जगदंबा, तुळजावे जगदंबा. संतोषी मा, संतोषी मा, दुर्गा काली, दुर्गा काली, संतोषी मा, संतोषी मा, दुर्गा काली, दुर्गा काली. तुझी रूपे साई, तुझी रूपे साई, तुझी रूपे साई, अंबे आज तुझ्या दरबारी, अंबे आज तुझ्या दरबारी. सकले केसे ब्रह्मचिते तू अवतरली माया, जगाचा तुझ्यामुळे तू ब्रह्माची पडछाया, ब्रह्माची पडछाया, ब्रह्माची पडछाया. तू विश्वाची
अरुण पांगव यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आले आहे. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. कैलासवासी भगवान जाधव यांच्या स्मरणार्थ बाळा जाधव व बंधू परिवार यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आले आहे. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. घोंगडी वाला राधे, घोंगडी वाला राधे, घोंगडी वाला राधे, कांबरी वाला, घोंगडी वाला, कांबरी वाला, घोंगडी वाला, कांबरी वाला, तुला ग राधे तुला ग पुसा तो घोंगडी वाला, तुला ग पुसा तो घोंगडी वाला.
यमुनेच्या तिरी गेला गमून पुरतानी यमुनेच्या तिरी गेला वाटित गोपाल काला काला वाटित गोपाल काला काला घोंगडी वाला राधे घोंगडी वाला राधे घोंगडी वाला राधे कांबळी वाला घोंगडी वाला कांबळी वाला घोंगडी वाला कांबळी वाला रात्री माझा मंदिराला रात्री माझा मंदिराला निरोपसांगुड केला गेला निरोपसांगुड केला गेला कधी म्हणे विठुआला कधी म्हणे विठुआला कधी म्हणे गळावय जयंती माला गळावय जयंती माला घोंगडी वाला राधे घोंगडी वाला राधे घोंगडी वाला राधे कांबळी वाला घोंगडी वाला कांबळी वाला घोंगडी वाला कांबळी वाला तुला ग घोंगडी वाला तुला ग घोंगडी वाला नंदन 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 मुरलीवाला नंदन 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 मुरलीवाला वाला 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 याच्या मुरलीचा वेग मला लागला याच्या मुरलीचा वेग मला लागला याच्या मुरलीचा वेग मला लागला वाला वाला Thank you.
मुलीचं चौधरे खाना माझ्या मना मुलीचं चौधरे खाना माझ्या मना या सानिया देवना रे खाना या सानिया माझ्या मना कैलासवासी प्रभाकर तळेकर यांच्या स्मरणार्थ प्रशांत तळेकर यांच्याकडून आमच्या मंडळातील 100 रुपयाचे पारितोषिक आले आहे. कोंडागावचे रहिवासी आहेत. कैलासवासी सदाशिव तावडे यांच्या स्मरणार्थ साक्षी शिवशंकर तावडे यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक आले आहे. नाटक खांदारवाडी यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक आले आहे. मंडळाच्या वतीने मी याचा स्वीकार करतो. धन्यवाद. विद्या सावंत यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचे पारितोषिक आले आहे. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. कैलासवासी राजेंद्र पांडुरंग सावंत यांच्या स्मरणार्थ गौरव सावंत यांच्याकडून 501 रुपयाचे पारितोषिक आले आहे. मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी What?
मध्ये नाही ना